नमस्कार। मान्य मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांनी जरी लॉकडाऊन शिथिल केले, परंतु गावागावात गावे सुरू झाली आणि गावे सुरू झाल्यानंतर गावामध्ये अनेक दुकानं जी अत्यावश्यकमध्ये असेल किंवा इतर दुकाने असेल ग्रामपंचायत लेवलला सुरू झाली, परंतु गावामध्ये सोशल डिस्टन्सचा वापर असेल, मास्कचा वापर असेल हे पाळले न गेल्यामुळे गावामध्ये कोल्हार बुद्रुक ग्रामपंचायतीने गाव बंद ठेवण्याचा आदेश काढण्यात आला आहे। रविवार दिनांक 10/5/2020 ते मंगळवार दिनांक 12/5/2020 रात्री 12 वाजेपर्यंत गाव पूर्णतः बंद ठेवण्याचे आदेश कोल्हार बुद्रुक ग्रामपंचायत। याविषयी सविस्तर माहिती ॲडव्होकेट सुदयनंद खर्डे आणि ग्रामविकास अधिकारी चवरे साहेब यांनी दिली। चला तर ऐकूयात त्याबद्दल त्यांचे काय मत आहे। आपल्या गावाचे ग्रामपंचायतचे सरपंच, सर्व सदस्य व कोल्हार बुद्रुक येथील व्यापारी असोसिएशन यांच्या संयुक्त विचाराने कोल्हार बुद्रुक गाव पूर्णतः बंद करण्यात येत आहे। बंदचा कालावधी दिनांक 10/5/2020 रविवार व दिनांक 12/5/2020 मंगळवार या 3 दिवसाचा पूर्णतः बंद पाळण्यात येत आहे। या बंदच्या कालावधीमध्ये खाजगी दवाखाने हे 24 तास सुरू राहतील, मेडिकल दुकाने हे सकाळी 8 ते 1 वाजेच्या दरम्यान सुरू राहतील व रमजानच्या महिन्यामुळे मुस्लिम बांधवांना फळे मिळावी यासाठी फळ विक्रेत्यांनी संध्याकाळी 4 ते 6 वाजेपर्यंतच फळ विक्री करावी की जेणेकरून मुस्लिम बांधवांना रमजानसाठी फळे मिळतील। सदर बंदच्या काळात दुकानं सुरू आढळल्यास सदर दुकानदारावर कडक कारवाई करण्यात येईल याची गांभीर्याने नोंद घ्यावी। रातच बसा, कोरोना टाळा आणि ग्रामपंचायतीत सहकार्य करा। दिनांक 4/5/2020 रोजी संपूर्ण देशभरामध्ये लॉकडाऊन खोलण्यात आला आणि काही अटी व शर्तीवरती दुकानं उघडण्यासाठी शासनातर्फे परवानगी मिळाली आणि त्या अनुषंगाने ग्रामपंचायत कोल्हार बुद्रुकने देखील काही नियम व अटी टाकून सर्व दुकानदारांना सकाळी 8 ते 1 वाजेपर्यंत आपापली दुकाने उघडण्याची परवानगी दिली। त्यामध्ये हॉटेल व्यावसायिक, चहाची दुकानं ही फक्त बंद ठेवण्यात आली, बाकी सर्व दुकानांना नियम व अटी घालून आम्ही परवानगी दिली होती। परंतु गेल्या 5-6 दिवसापासून एकंदरीत गावामधली परिस्थिती पाहता मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची वर्दळ गावामध्ये सुरू झाली, त्याचबरोबर ज्यांना कुणाला खरेदी करायची आहे ते लोक तर येतातच येतात, त्या व्यतिरिक्तही जे लॉकडाऊनच्या काळामध्ये आपल्या घरामध्ये आपल्या कॉम्प्लेक्समध्ये थांबून होते ते लोकसुद्धा विनाकारण गावामध्ये गर्दी करताना आमच्या निदर्शनास आले। बरेचसे लोक मास्कचा वापर करत नाहीत असंही आढळून आलं। ग्रामपंचायत प्रशासनाने वेळोवेळी सगळ्या दुकानदारांना, त्यांच्याकडे आलेल्या ग्राहकांना सूचना केल्या की आपण योग्य ती खबरदारी घ्यायची आहे, सोशल डिस्टन्सिंग आपण पाळायचं आहे। प्रत्येक दुकानदाराला आम्ही सांगितलं की दुकानामध्ये 5 पेक्षा जास्त लोक असणार नाही, त्या लोकांमध्ये किमान 3 फुटाचं अंतर असेल, अशा पद्धतीने आपण आपल्या मालाची विक्री करावी। त्याचबरोबर ग्राहकांनाही आम्ही तोंडाला मास्क लावणे, ज्या ज्या दुकानांमध्ये सॅनिटायझर उपलब्ध आहे त्या दुकानदारांकडून सॅनिटायझर आपल्या हातांना लावणे या गोष्टीचं पालन करण्याच्या सूचना केल्या होत्या। एवढ्या सगळ्या सूचना करून देखील नागरिक त्याचं पालन करताना दिसून येत नाही। तसेच कोलार भगवतीपूर ही मोठी बाजारपेठ आहे, 10-12 गावांचा बाजार या ठिकाणी होत असतो, त्यातच आजूबाजूचे तालुक्याची गावं जी आहेत तर ती अजूनही संपूर्ण लॉकडाऊन आहे, तिथं दुकानं उघडलेली नाहीत। लग्न सराईचा सीझन असल्यामुळे 5-10 लोकात काय होईना लोक लग्न करतायत आणि इतरत्र आजूबाजूचे गावं बंद असल्याने कोलारमध्ये बाहेरच्या येणाऱ्यांची संख्यासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसून येते आणि त्यामुळे लॉकडाऊन किंवा कलम 144 पालन होताना दिसत नाही। या ठिकाणी भाजी मंडईसुद्धा 3 दिवस आठवड्यातून ग्रामपंचायत कोलार बुद्रुक भगवतीपूरच्या वतीने भरवली जाते। त्या ठिकाणी ग्रामपंचायतीने वेळोवेळी खूप काळजी घेतलेली लोकांची, त्यामध्ये सॅनिटायझरचा स्प्रे असेल, सोशल डिस्टन्सिंग असेल, हे गेल्या 1.5 ते 2 महिन्यापासून ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी, पोलीस कर्मचारी तिथं लोकांना पाळायला लावत आहेत। परंतु गेल्या
दोन तीन गेल्या आठवड्याभरापासून असं आमच्या निदर्शनास आलं की बाजारच्या ठिकाणी सुद्धा लोक मोठ्या प्रमाणात गर्दी करतायत, सोशल डिस्टन्सिंग तिथं पाळलं जात नाही आणि एकंदरीत ही सगळी परिस्थिती गेल्या दोन तीन दिवसांमध्ये आम्ही बघितल्यानंतर आज दिनांक 9/5/2020 रोजी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये व्यापारी असोसिएशन तसेच ग्रामपंचायतचे काही पदाधिकारी यांची बैठक झाली व त्या बैठकीमध्ये व्यापारी असोसिएशन काही ग्रामस्थ यांचं सगळ्यांचं मत पडलं की आपण 3 दिवसाचा लॉकडाऊन हा घेतला पाहिजे आणि या 3 दिवसाच्या लॉकडाऊनमध्ये होता होईल तेवढं सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांमध्ये परत एकदा जनजागृती केली पाहिजे, जे 3 दिवसानंतर दुकानं उघडली जातील तर त्यावेळेस लोकांनी तंतोतंत दिलेल्या नियमवाटींचं पालन केलं पाहिजे, त्यामध्ये प्रामुख्याने तोंडाला मास्क लावणे, सॅनिटायझरचा वापर करणे, सोशल डिस्टन्सिंग पाळणे ह्या सगळ्या गोष्टी लोकांनी पाळल्या पाहिजेत। त्या दृष्टिकोनातून ग्रामपंचायत कोलार भगवतीपूरच्या वतीनं परत एकदा सगळ्या दुकानदारांना तशा सूचना दिल्या जातील आणि जे सूचनेचं पालन करणार नाही त्या दुकानदारांवरती कठोर कारवाई या पुढच्या काळामध्ये केली जाईल। त्याचबरोबर जे कोणी गावामध्ये विनाकारण फिरताना दिसतील, मास्क लावलेले दिसणार नाहीत, त्यांच्याविरुद्धसुद्धा कायदेशीर कारवाई केली जाईल आणि या 3 दिवसाच्या काळामध्ये सोशल मीडिया आणि आमच्या दोन्ही ग्रामपंचायतच्या पत्रकामार्फत लोकांमध्ये परत एकदा आम्ही जनजागृती करणार आहोत। म्हणून आता हे 3 दिवस सगळ्या लोकांशी विचारविनिमय करून, गावातील प्रमुख लोकांशी विचारविनिमय करून आज हा निर्णय घेतलेला आहे आणि उद्या सकाळपासून 3 दिवस म्हणजे रविवार, सोमवार आणि मंगळवार गाव पूर्ण बंद राहील। यामध्ये फक्त अत्यावश्यक सेवा प्रामुख्याने त्यामध्ये दवाखाने व मेडिकल स्टोअर हे फक्त सुरू राहतील आणि आता सध्या रमजानचा महिना सुरू आहे त्यामुळे फळ विक्रेत्यांसाठी संध्याकाळी 4 ते 6 ही 2 तासाची वेळ आम्ही दिलेली आहे। या वेळेमध्ये त्यांनी आपली फळं विक्री करावी जेणेकरून कुणालाही ज्यांना रोजा आहे त्यांना अडचण होणार नाही याची खबरदारी देखील आम्ही घेतलेली आहे। भविष्यामध्ये आपल्याकडे आज एकही आता रुग्ण कोलार भगवतीपूर व परिसरात नाही आहे, परंतु जे आमच्या गावालगतचे तालुके आहेत त्यामध्ये पॉझिटिव्ह रुग्ण, करोना पॉझिटिव्ह रुग्ण सापडलेले आहेत आणि 25-30 किलोमीटरचं फक्त आमचं अंतर आहे त्या तालुक्यांपासून, त्यामुळं खबरदारीचा उपाय म्हणून ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन व्यापारी असोसिएशन आणि ग्रामपंचायत आमचे सर्व सदस्य आमचं एकत्रित विचारविनिमय होऊन हा लॉकडाऊनचा निर्णय आम्ही घेतलेला आहे। यामध्ये गेल्या आठवड्याभरापासून जे सुरुवातीला जसं मार्चमध्ये लॉकडाऊन सुरू झाला त्या दरम्यान महसूल यंत्रणा असेल, पोलीस यंत्रणा असेल यांनी खूप चांगलं काम केलं, ग्रामपंचायत प्रशासनाला खूप चांगली मदत केली, त्यांचं गावकऱ्यांनी आणि आम्ही सर्वांनी भरभरून कौतुक केलेलं आहे। विशेषतः पोलिसांनी तर खूपच कष्ट घेतलेले आहेत, परंतु गेल्या दोन तीन बाजारपासून किंवा जी आमची मंडई भरती त्यामध्ये पोलीस प्रशासनाकडून पाहिजे तेवढं सहकार्य आम्हाला लाभलेलं नाही। त्याचबरोबर जे मोकार फिरणारे लोक आहेत म्हणजे विनाकारण गावामध्ये फिरणारे लोक आहेत, देशी दारूची दुकानं गावामधली सुरू झाल्यानंतर त्या प्रचंड प्रमाणात ग्रामपंचायत समोरचा जो रस्ता आहे त्याच्यावरती अनावश्यकरित्या लोकं जमतात आणि लॉकडाऊन थोडं शिथिल केल्यामुळं जे घरी बसणारे लोक आहेत तेसुद्धा रस्त्यावरती येऊन कट्ट्यांवरती बसतात, रस्त्यावरती थांबतात, टपऱ्यांपुढं गर्दी होते, तर ते काम पोलीस प्रशासनाचं आहे। वेळोवेळी त्यांच्याशी संपर्क साधलेला असताना देखील पाहिजे तेवढं सहकार्य त्यांच्याकडून मिळत नसल्याची खंत देखील ग्रामस्थ, व्यापारी आणि सगळ्यांनीच व्यक्त केलेली आहे। मी यानिमित्ताने आम्ही परत पोलीस प्रशासनाला विनंती करणार आहोत की आपण थोडंसं जसं सुरुवातीच्या काळामध्ये 1.5-1 महिना आपण खूप कष्ट घेतले आणि शिस्त लावण्यामध्ये मोलाचा वाटा आपण उचलला, तेच आणखी काही दिवस आम्हाला सगळ्यांना पोलीस डिपार्टमेंटकडून अपेक्षा आहे। त्या दृष्टीने आम्ही आज ग्रामपंचायत कोलार भगवतीपूरच्या वतीनं एक निवेदनसुद्धा लोणी पोलीस स्टेशनला दिलेलं आहे आणि मला खात्री आहे की उद्यापासून ते परत एकदा पूर्ण ताकदीने या सगळ्या लॉकडाऊनच्या परिस्थितीमध्ये 144 तंतोतंत पालन करतील आणि ग्रामपंचायत प्रशासन व ग्रामस्थांना सहकार्य करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे। त्याचबरोबर महसूल विभागाचे लोकसुद्धा आमच्या पत्राची दखल घेतील आणि तेसुद्धा त्यांच्या पोलीस डिपार्टमेंटबरोबर आणि ग्रामपंचायत प्रशासनाबरोबर हे सगळं लॉकडाऊन सुरळीत पार पाडण्यासाठी व अनावश्यक गर्दी पांगवण्यासाठी
किंवा रोखण्यासाठी मदत करतील अशी अपेक्षा आहे. मी या निमित्ताने कोलार भगवतीपूरच्या नागरिकांना तसेच परिसरातील आजूबाजूच्या खेड्यातील नागरिकांना विनंती करतो की हे जे लॉकडाऊनचा निर्णय घेतलेला आहे हा सगळ्यांच्या हितासाठी घेतलेला आहे. याच्यात व्यक्तिगत कोणाचा कुठला स्वार्थ नाही, परंतु आपल्या गावात आत्तापर्यंत एकही कोविड-19 रुग्ण नाही आहे, भविष्यातही तो आपल्याकडे आढळू नये म्हणून ही खबरदारी घेतली गेलेली आहे. त्यामुळं कुणाला थोडंसं वाईटही वाटेल किंवा कुणाला नुकसान होण्याची थोडीशी शंका येत असेल मनामध्ये, तरी त्यांनी हे जे उपक्रम ग्रामपंचायतच्या माध्यमातून किंवा लोकांच्या सहभागाने आपण आता लॉकडाऊनचा हाती घेतला आहे, तर त्यामध्ये त्यांनी सगळ्यांनी सहकार्य करावं. हे आपल्या जीवितांची हानी होऊ नये, आपलं काही नुकसान होऊ नये, शारीरिक इजा आपल्याला पोहोचू नये, यासाठीच हा आमचा एक प्रयत्न आहे आणि या प्रयत्नाला निश्चित यश येईल, लोक सर्व आम्हाला सहकार्य करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Subscribe to my channel and also press this bell icon so you never miss any new updates, cause whenever we upload new video you will get a notification on your phone.